ओके फ्रेंड्स, ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण पुढचं युनिट सुरू करणार आहे, युनिट 4 त्याचे आहे, ते आहे कायनेटिक्स. ठीक आहे. आता कायनेटिक्स म्हणजे काय, तर इट इज द स्टडी ऑफ मोशन ऑफ बॉडी विथ रेफरन्स टू द फोर्स कॉजिंग दॅट मोशन. ठीक आहे. आपल्याला त्या बॉडीचं मोशन स्टडी करायचं आहे, की आपण आधी कायनेमॅटिक्समध्येही केलेलं आहे. फक्त आता इथे काय, विथ रेफरन्स टू द फोर्स कॉजिंग दॅट मोशन. त्या फोर्स, ते मोशन होण्यामागचा जो फोर्स आहे, जो फोर्स लावल्यामुळे ते मोशन होतं आहे, तो आपल्याला इथे कन्सिडर करायचा आहे. ठीक आहे. जे की आपण याच्या आधी कायनेमॅटिक्समध्ये केलं नाही. तर एक तुम्हाला एक सिम्पल क्वेश्चन विचारतो की विच लॉ गवर्न्स द रिलेशन बिटवीन मोशन अँड फोर्स. ठीक आहे. थोडा विचार करा. सो द आन्सर इज दॅट विल बी न्यूटन्स सेकंड लॉ. ठीक आहे. आन्सर जे आहे न्यूटन्स सेकंड लॉ. देन व्हॉट इज न्यूटन्स सेकंड लॉ. ठीक आहे. आता तुम्हाला विचारलं की व्हॉट इज न्यूटन्स सेकंड लॉ, तर तुमच्यापैकी 1-2 जण हातवरती करतील आणि सांगतील की F इज इक्वल टू एम ए. न्यूटन्स सेकंड लॉ इज F इज इक्वल टू एम ए. सो दॅट विल बी पार्शियली करेक्ट. ते जे आहे ते थोडंसं बरोबर आहे, बट ॲक्च्युली तो लॉ काय आहे, तर तुम्ही वेगळ्या रेफरन्स बुक जर बघितलं तर तुम्हाला वेगळ्या त्याचे डेफिनेशन सापडतील. ठीक आहे. काही रेफरन्स बुकमध्ये किंवा 12th तुम्हाला सांगितलं गेलं असेल की द रेट ऑफ चेंज ऑफ मोमेंटम इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द अप्लाइड फोर्स. सो मग तुम्ही लिहिता F इज इक्वल टू और F इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू d/dt ऑफ m इंटू व्ही, आणि मग त्यातलं m कॉन्स्टंट, सो d/dt ऑफ व्ही म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी. मग त्याला तुम्ही ॲक्सेलरेशन लिहिता, मग त्याला पुढं F इज इक्वल टू ma असं तुम्ही लिहिता. ठीक आहे. काही रेफरन्स बुकमध्ये तुम्ही जर बघितलं त्यात असं दिलेलं आहे, इफ द रिझल्टंट फोर्स ॲक्टिंग ऑन द बॉडी इज नॉट झिरो. ठीक आहे. इफ रिझल्टंट फोर्स ॲक्टिंग ऑन अ बॉडी इज नॉट झिरो, then that body will move in the direction of the applied force or in the direction of the resultant force. एखाद्या बॉडीवर ॲक्ट होणारा रिझल्टंट फोर्स जो आहे, म्हणजे त्याच्यावर नंबर ऑफ फोर्सेस ॲक्ट होत आहे, त्यांचा रिझल्टंट फोर्स जो आहे तो जर झिरो नसला तर ती बॉडी त्या सेम डायरेक्शनमध्ये मूव्ह होती विथ ॲक्सेलरेशन ए. आणि ते ॲक्सेलरेशन जे आहे ते प्रपोर्शनल असतं त्या अप्लाइड फोर्सला. जेवढा फोर्स वाढत जाईल तेवढं ते ॲक्सेलरेशन वाढत जाईल, जेवढा फोर्स कमी होत जाईल तेवढं ते ॲक्सेलरेशन कमी होत जाईल. आणि त्याला इन टर्म्स ऑफ मॅथमॅटिक्स जर म्हणायचं झालं तर मग समेशन F इज इक्वल टू m इंटू ए असं आपण लिहितो. समेशन F म्हणजेच तिथे रिझल्टंट फोर्स असतो, किंवा आपण याला R इज इक्वल टू ma असं लिहू शकतो. ठीक आहे. तर तो झाला न्यूटन्स सेकंड लॉ, म्हणजे दॅट इज द लॉ दॅट गवर्न्स द रिलेशन बिटवीन फोर्स अँड ॲक्सेलरेशन. ठीक आहे. आपण आधी कायनेमॅटिक्समध्ये जे 3 इक्वेशन ऑफ लिनियर मोशन यूज केले त्याच्यामध्ये कुठेही फोर्स नव्हता, त्याच्यामध्ये कुठेही फोर्सची टर्म नव्हती. ठीक आहे. त्याच्यामुळे तिथे आपण फोर्स कन्सिडरच केला नाही. पण इथे जे आहे समेशन F इज इक्वल टू m इंटू ए, म्हणजे फोर्स आपण कन्सिडर करतो आहे, आणि ए जे आहे दॅट विल बी ॲक्सेलरेशन, सो दॅट विल बी टर्म रिलेटेड टू द मोशन. ठीक आहे. मग याच्यात जे आहे अगेन, आता समेशन F इज इक्वल टू m इंटू ए जरी आपण म्हणतो असलो तरी तिथे ॲक्च्युअल काय आहे, समजा फोर्स ॲक्ट होतो आहे एका इनक्लाइंड डायरेक्शनमध्ये आणि बॉडी हॉरिझॉन्टली मूव्ह होती आहे. मग त्या केसमध्ये आपल्याला फोर्स जो आहे त्या न्यूटन्स लॉमधला तो हॉरिझॉन्टलच कन्सिडर करावा लागेल. मग त्या केसमध्ये आपल्याला F समजा एकच फोर्स एक हॉरिझॉन्टल प्लेनवर बॉडी रेस्टिंग आहे आणि त्याला एका डायरेक्शननी इन्क्लाइंड फोर्स लागतो आहे. ठीक आहे. F फोर्स लागतो आहे, तर मग त्याला आपल्याला रिझॉल्व करावं लागेल. मग त्याचा हॉरिझॉन्टल कंपोनंट, ठीक आहे, हा हॉरिझॉन्टल कंपोनंट, देन व्हर्टिकल कंपोनंट, ठीक आहे, हा व्हर्टिकल कंपोनंट, आणि मग इथे न्यूटन्स लॉ आपल्याला यूज करावं लागेल इन एक्स डायरेक्शन. ठीक आहे. कारण ती दॅट बॉडी इज मुव्हिंग इन एक्स डायरेक्शन, नॉट इन वाय डायरेक्शन. ठीक आहे. आणि मग त्याच्यामुळे आपण त्याला मग असं लिहू शकतो समेशन Fx इज इक्वल टू ma(x), कारण इथे फोर्स आणि ॲक्सेलरेशन जे आहे त्या वेक्टर क्वांटिटीज आहे, म्हणून Fx इज इक्वल टू ma(x). आणि असं सिमिलरली जर वाय डायरेक्शनमध्ये ते असलं तर त्याला आपण समेशन Fy इज इक्वल टू m इंटू ay असं लिहू शकतो. ठीक आहे. देन आता हा जो आहे इक्वेशन ऑफ रेक्टिलिनियर मोशन, हेच जर आपण याला इन टर्म्स ऑफ डी-अलेम्बर्ट्स प्रिन्सिपल जर म्हणायचं झालं, याला इन टर्म्स ऑफ डी-अलेम्बर्ट्स प्रिन्सिपल जर म्हणायचं झालं, किंवा डी-अलेम्बर्ट्स प्रिन्सिपल जो आहे तर तो काय सांगतो, समेशन F मायनस ma इज इक्वल टू 0. आणि यालाच, कारण की आपण त्याला इज इक्वल टू 0च्या टर्ममध्ये लिहिलं आहे, म्हणून यालाच आपण म्हटलं जातं की इक्वेशन ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम. ठीक आहे. या इक्वेशनला म्हटलं जातं इक्वेशन ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम. ठीक आहे. डायनामिक इक्विलिब्रियम म्हणजे काय, की दॅट बॉडी विल बी इन रेस्ट कंडिशन, दॅट बॉडी विल बी इन मोशन अंडर द डायनामिक इक्विलिब्रियम.
इफ दिस इक्वेशन इज सॅटिस्फाय समेशन एफ मायनस एम ए इज इक्वल टू 0 देन दॅट बॉडी विल बी इन अ डायनामिक इक्विलिब्रियम. ठीक आहे. आता याच्या हे डी एलम्बर्ट्सने इक्वेशन दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला त्याचं नाव दिलं आहे डी एलम्बर्ट्स इज अ नेम ऑफ अ सायंटिस्ट. ठीक आहे. डी एलम्बर्ट्स प्रिन्सिपल त्याला म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये डी एलम्बर्ट्स काय सांगतो की मायनस एम ए म्हणजे काय फोर्स आहे, तर मायनस एम ए जो आहे तो त्या बॉडीचा इनर्शिया फोर्स आहे, तो त्या बॉडीचा इनर्शिया फोर्स आहे. ठीक आहे. द इनर्शिया ऑफ अ बॉडी मग त्याला कसं डिफाईन करता येतं, इट इज द रेजिस्टन्स टू द चेंज इन द कंडिशन ऑफ रेस्ट ऑर ऑफ युनिफॉर्म मोशन ऑफ दॅट बॉडी. त्या बॉडीची रेस्ट किंवा मोशनमध्ये राहण्याची जी टेंडन्सी आहे तिला रजिस्ट करणारा फोर्स म्हणजे इनर्शिया फोर्स आहे. मग हा मायनस एम ए जो आहे त्याला आपण इनर्शिया फोर्स असं म्हणतो. ठीक आहे. आणि हे जे पूर्ण इक्वेशन आहे समेशन एफ मायनस एम ए इज इक्वल टू 0 यालाच म्हटलं आहे तर इक्वेशन ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम किंवा डी एलम्बर्ट्स प्रिन्सिपल. ठीक आहे. अगेन सिमिलरली जर त्या बॉडी एक्स डायरेक्शनमध्ये मूव्ह होणार असेल, फोर्स जर इन्क्लाइंड असेल तर त्या केसमध्ये समेशन एफ एक्स मायनस एम ए एक्स इज इक्वल टू 0 आपल्याला तिथे इक्वेशन यूज करावं लागेल. ठीक आहे. त्याच्यानंतर आता हेच मोशन जर कर्व्हिलिनियरच्या टर्ममध्ये म्हणायचे झाले तर एखादी जर कर्व्हिलिनियर मोशन तिथे आहे आणि तिथे आपण कायनेटिक्स यूज करतो आहे, तिथे न्यूटन सेकंड लॉ किंवा डी एलम्बर्ट्स प्रिन्सिपल आपण यूज करतो आहे, तर तिथेच ह्या इक्वेशनला एफ एक्स इज इक्वल टू एम ए एक्स ते रेक्टँग्युलर कंपोनंट जर आपण घेतले तर समेशन एफ एक्स इज इक्वल टू एम ए एक्स. ठीक आहे. आणि समेशन एफ वाय इज इक्वल टू एम ए वाय अशा टर्ममध्ये आपण लिहू शकतो. आणि याच्यामध्येच आपण जर याचे टँजेन्शियल आणि नॉर्मल कंपोनंट जर घेतले, ठीक आहे, हे आपण कर्व्हिलिनियर मोशनच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे, कर्व्हिलिनियर मोशनच्या लेक्चरमध्ये आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. म्हणजे टँजेन्शियल जर आपण म्हटलं तर मग काय होते ते ए टी टँजेन्शियल ॲक्सेलरेशन. सो मग त्या केसमध्ये समेशन एफ टी इज इक्वल टू एम इंटू ए टी. ठीक आहे. हे झालं वी कॅन से द न्यूटन सेकंड लॉ इन टँजेन्शियल डायरेक्शन. आणि नॉर्मल डायरेक्शनमध्ये समेशन एफ एन इज इक्वल टू एम इंटू ए एन. ए एन इज नॉर्मल ॲक्सेलरेशन. ठीक आहे. अगेन ए एनला आपण काय लिहू शकतो व्ही स्क्वेअर बाय आर, म्हणजे समेशन एफ एन इज इक्वल टू व्ही स्क्वेअर बाय आर इंटू एम. ठीक आहे. आणि ए टी जे आहे ते कॉन्स्टंट ॲक्सेलरेशन आहे, त्याला आपण डी व्ही बाय डी टी असं म्हणू शकतो. सो समेशन एफ टी इज इक्वल टू एम इंटू डी व्ही बाय डी टी. हे झाले इक्वेशन ऑफ डायनॅमिक हे झाले इक्वेशन ऑफ लिनियर मोशन फॉर कर्व्हिलिनियर मोशन. ओके. इक्वेशन ऑफ कायनेटिक्स फॉर कर्व्हिलिनियर मोशन. ठीक आहे. देन आता हेच डी एलम्बर्ट्स प्रिन्सिपल तर कर्व्हिलिनियरच्या टर्ममध्ये लिहायचं झाला तर समेशन एफ टी मायनस एम इंटू ए टी इज इक्वल टू 0. ठीक आहे. आणि समेशन एफ एन मायनस एम इंटू ए एन इज इक्वल टू 0. मग हे झाले इक्वेशन ऑफ डायनामिक इक्विलिब्रियम इन टर्म्स ऑफ कर्व्हिलिनियर मोशन. ठीक आहे. आता याचे न्यूमरिकल सॉल्व करताना आपल्याला काय लक्षात घ्यायचं आहे की फोर्सची डायरेक्शन. ठीक आहे. समजा आपण न्यूटनचं कोणतंही न्यूमरिकल जे आहे कायनेटिक्सचं ते आपण आयदर न्यूटन सेकंड लॉनी यूज करू शकतो किंवा डी एलम्बर्ट्स प्रिन्सिपल आपण यूज करू शकतो. ठीक आहे. जर इफ इट इज मेन्शन इन क्वेश्चनमध्ये जर दिलेलं असेल की यूज न्यूटन सेकंड लॉ तर न्यूटन सेकंड लॉ तुम्हाला यूज करायचा आहे. जर क्वेश्चनमध्ये तसं मेन्शन नसेल तर तुम्ही न्यूटन सेकंड लॉ किंवा डी एलम्बर्ट्स प्रिन्सिपल कोणताही यूज करू शकता. ठीक आहे. पण याच्यात एक सिम्पल तुम्ही डायरेक्शन लक्षात ठेवा की एखादी बॉडी आहे. ठीक आहे. समजा ती हॉरिझॉन्टल एक एक्झाम्पल घेऊ आपण. हॉरिझॉन्टल प्लेनवर एक बॉडी रेस्टिंग आहे. ठीक आहे. ती बॉडी हॉरिझॉन्टल मूव्ह होत आहे. ठीक आहे. अप्लाइड फोर्स पी आहे. तर समजा आपण न्यूटन सेकंड लॉ यूज करतो आहे. ठीक आहे. तर समेशन एफ इज इक्वल टू एम इंटू ए. ठीक आहे. आता इथं एम ए काय आहे इनर्शिया फोर्स. त्याच्यामुळं इथे साइन कन्व्हेन्शन्स काय असणार आहे समेशन एफमध्ये द फोर्सेस विच आर इन द डायरेक्शन ऑफ मोशन दॅट विल बी टेकन ॲज पॉझिटिव्ह. ज्या मोशनच्या फेवरमध्ये फोर्सेस आहेत, मोशनचं डायरेक्शन आणि फोर्सचं डायरेक्शन जर सेम असेल तर तो फोर्स आपल्याला पॉझिटिव्ह घ्यायचा आहे आणि ते जर अपोजिट असेल तर तो फोर्स आपल्याला निगेटिव्ह घ्यायचा आहे. ठीक आहे. एक तुम्ही परफेक्टली लक्षात ठेवा. परत मी रिपीट करतो आहे, जर अप्लाइड फोर्स जो आहे तो आणि डायरेक्शन ऑफ मोशन हे सेम असेल तर आपल्याला तो फोर्स त्या समेशन एफ एक्स जे आपण घेणार त्याचे समेशन एफ जे घेणार त्याच्यामुळे तो पॉझिटिव्ह घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि जर मोशन आणि त्या फोर्सचं डायरेक्शन अपोजिट असेल तर तो आपल्याला निगेटिव्ह घ्यायचा आहे. ठीक आहे. हे पुढे न्यूमरिकलमध्ये आपण बघूयात. ठीक आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण न्यूमरिकल बघूयात. ठीक आहे. ओके.